Hello, look at the sky. Welcome back to another vlog, guys. So ह्या ट्रिपमध्ये मी I decided I'll make 2 parts. First was the wedding one. आणि आता आम्ही फिरायला चाललो आहे दापोलीला लाडघर बीचला. मी फर्स्ट टाइम चालले. मी खूप ऐकलं आहे त्या बीचबद्दल तुषारकडून, पण लकीली मी आता तिथे चालले आहे. सो लेट्स सी व्हॉट हॅपन्स नेक्स्ट. हाय गाइस. हाय गाइस. हेलो. ये फायनली आपण चाललोय लाडघरला. म्हणजे मी चालले, हा जाऊन आला. अंग दुखतंय तरी हॅपी फेसेस. मला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. थांबा हा बोला सर. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मंदिर मामा की जय. सो इथे आम्ही जेवणार आहोत. थाळी ऑर्डर केली. एक्साइटेड आहे थाळी खायला. चिकन कोंबडी वडे. तो जो कल आने वाला है तो उसको आले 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 आले. भारी एवढे मोठे आहे रे सुरुवात. असलं भारी. बापरे 2 भाकरी मस्त आला. वही 2 भेज रहे हैं, वो डाइनिंग टॉप और 63 का. एक नंबर आहे. मीट द मॉमी कॅट. थोड्याच वेळात आता बीच आहे म्हणून म्हटलं जरा टचअप करून घेऊ. फायनली आलो. भारी वाटतं का? येस. एक्सक्लुसिव्ह कंटेंट. एकदम सनसेटच्या टायमिंगला पोहोचलो आम्ही. परफेक्ट टायमिंग. नेहमी कोकणातल्या समुद्र किनाऱ्यांवर फिरायचं होतं. एक मी पाहिला होता जो आमच्या गावी कशेळीला आहे, पण तो फारच छोटा बीच होता. हा खूप मोठा बीच आहे आणि कोकणात असे कित्येक सुंदर बीचेस आहेत जे मला फिरायचे आहेत. तर इथून सुरुवात झाली आहे गेस. 2025 मध्ये आपण आणखी फिरू. घेऊन टाक बरोबर. काय करायचं नाही बॅग पण पर्स गेला तरी चालेल. ब्लॉक झाला पाहिजे. Get the view. सॉरी आम्ही जरा फोटोज काढण्यात बिझी होतो त्यामुळे अगोदरचं थोडं
जास्त नाही कॅप्चर करू शकते, पण सुंदर वाटतंय, खूप सुंदर. कोकण इज द अल्टिमेट हेवन. हे आमचे मित्रमंडळी स्ट्रगलिंग टू टेक गुड अँगल्स. आम्ही घरी परत आलो आहोत, पण तुम्ही कुठेच जाऊ नका आणि हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, कारण आम्ही आता नेक्स्ट पोपटी बनवणार आहोत. अरे पोपटी ही कोकणातील एक खास आणि पारंपरिक डिश आहे, जी थंडीमध्ये म्हणजे हिवाळ्यात संध्याकाळच्या वेळेला बनवली जाते आणि मडक्यामध्ये बनवलं जातं हे. आणि ह्याला आतमधून अजवाईनच्या पानाने पूर्ण लेअर लावलं जातं आणि मग वेगवेगळ्या प्रकारच्या वेजीस जसं की कांदे बटाटे किंवा कांदे बटाटे आणि मग आपलं नॉनव्हेज गोष्टी जसं अंडी चिकन ह्या सगळ्यांचे लेअर्स आतमध्ये या पानांसोबत लावले जातात. हीच टेस्ट चिकन मध्ये येणार आहे. ओके स्ट्रॉंग सगळं खेळायच्यावर असतो. ओवा चिकन. या पानांना रंधा पानं पण म्हणतात आय गेस. पाला कमी पडेल ना. हा पाला कमी पडणार भाऊ, कोणतरी पाठव. बाकीचं आपण तिकडे भरू. अरे नाही तनय बनवतोय ही पोपटी, कारण त्याला माहिती आहे ते लेअर्स वगैरे कसे लावतात. सो ही इज मेकिंग इट फॉर अस. बॉईल अंडे करून टाकले पाहिजे. वो बॉईल हो जाएगा. वो होता है. मसाला लगता है ना, सब कच्चा ही डाल जाएगा. वो टेस्ट उसका अलग ही आता है सब. पाणी मी ऑलरेडी टाकलं याच्यात. आपल्या पावट्याच्या मी काय बोलतो माहितीये का, आता आपल्याला पाला ऑलरेडी कमी आहे, आपण अंड्यांची आणि भाजीची लेअर सेम लावू. लेअरिंग नको करायला. तुझ्या हिशोबाने कर भाई. तसंच कर भाई, तुला जसं बरोबर वाटतं तसं करा ना. सगळं करून रेडी आहे. येस सर. भारी दिसतं रे खूप. वाव यार, वाव सो ब्युटिफुल. हो हो हो. तेवढं खाऊ शकतो ना तुझ्यातलं. कसं काय मग चिकनच नाही खायला. बोललास एक मका तुला घेतलं असतं ना सुट्या इथे उकडून दिला. बीप बोला जिथे शिवी घालायची तिथे. तनय बोलूया. चिकनचे हात नको लावू त्याला. तनयला काय बोलायचं नाही. तो बनवते म्हणून नाही तर तो मटका रेडी झाली रेडी लावला मटका रेडी झालेला बोलायचा नाही. मटका रेडी सगळं इज्जत दोन तासासाठी बोलली तर नाही. मटका इज रेडी. म्हणजे तो नाही तुझी लावून टाका हंडी. काय ते अंडी, काय ते भाज्या, काय ते चिकन. मजात मजा ए शिवी नको घालू. मजात मजा बीप. नाईस तनय ब्रो. तनय गोगाटे. मजाच मजा बीप. तू आल्यामुळे ना एवढा आनंद झाला या पेपरला. तुझ्याशिवाय आमचं एक पिकनिक सार्थक झालं ना भाई. तू आलास म्हणून आम्ही घेऊ शकतो. तू नसला असता तर काय झालं असतं. ते टॉस दाखवायचं. आमच्याकडे कॅमेरा खाली का? तू नसला असता तर कोण दुसरा असला असता. आणि आम्ही मजा तर केली. आता पाला सोड थोडासा मला. जाय असं थांबाय. पुढे जा. कोणाला पुढे पाठवतेस? मी येते का? पोपटी खायची, पोपटी खायची. खाली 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 बघा आमची पोपटी किती सुंदर सुंदर रेडी होते आता. तर ही पोपटी आता भाजायची वेळ झाली आहे. सगळे लेअर्स आतमध्ये व्यवस्थित बसलेले आहेत आणि त्याला वरून पॅक पण केलं आहे आम्ही दगड लावून. आणि आत्ता त्या शेकोटीची तयारी करतो आहे, ज्याच्यामध्ये ते मडकं पूर्ण भाजलं जाईल. सो पूर्ण चारी बाजूने सगळा पाला आणि जे काही गवत आम्हाला आजूबाजूला दिसतंय ते उचलून आम्ही आणलं आणि त्या सगळ्या साईड्सने लावून मग आम्ही ती शेकोटी पेटवणार. ब्लॉग चालू आहे रे. ती लांब राहा जरा त्याच्यापासून. इकडून घालतात त्या. लोक लावतील तोपर्यंत.
हे पण टाकायचं त्याच्यात? हे काका आले. येस लेट्स गो. साहिल काका. हाय हाय सोनाली व्लॉग्स. सोनाली व्लॉग्स नाही, ली अनस्क्रिप्टेड. दी अनस्क्रिप्टेड. हाय. मस्तपैकी पेटवलंय गवत आणि हे जवळजवळ तासभर तरी शिजायला, म्हणजे 40 मिनटं म्हणतात पण आय थिंक आपल्याला तासभर तरी लागेल हे शिजायला आतमध्ये सगळं. मला असं वाटतं की पेटवून जायचं की काय तुम्ही? पेटवून घरी जायचं. मला असं वाटतं की पेटवून घरी जायचं. झालेलं कळणार कसं तुला? 40 मिनिटांनी यायचं. हळूहळू बरोबर कसं उडतंय. तू मागे लाकडं बघा, लाकडं हो. शेकोटी मस्त पेटली आणि आम्ही मस्त असे घोडका घालून तिला बसलोय. मस्त रात्रीची वेळ आहे आणि आता वाजले अराउंड 12:30 आणि मस्त थंडी आहे. ॲक्च्युली इथे म्हणजे माहिती नाही या जानेवारी महिना असून पण तेवढी थंडी नाही आहे, म्हणजे दिवसा तर नव्हती पण आता रात्रीची वेळ असल्यामुळे थोडा गारठा आहे आणि गारठ्यामध्ये मस्त ही शेकोटी लावून छान वाटते. खरंच खूप मस्त वाटते. मटका आणून देऊ नका, बाजूने लाव ना हर्षद. उलटा ठेवलाय मटका. खड्डा काय जळलंय तेवढं बाकीचं असं हा हे करून टाक. उचल मटका हलवू नको. मटका आणून देऊ नका, बाजूने लाव ना हर्षद. उलटा ठेवलाय मटका. वरती मस्त चांदणं पडलंय आणि आम्ही मस्त सगळे फ्रेंड्स असे बसलोय आणि ह्या वाट बघतायत कधी पोपटी होईल. आज आपण परत तू इकडं नाही. अरे तिकडे दूर जातो. अरे इकडे नाही, दगड पकडशील ना आता बरोबर. तिकडनं उलटा कसा पकडणार त्यानं? आता ही भाजून झाली आहे, सो ते आतलं सगळं आपल्याला बाहेर काढायचं आहे. सो ही टेक्निक आहे. अशा प्रकारे म्हणजे ते एवढं गरम आहे की आपण उचलू नाही शकणार. सो अशा प्रकारे काठ्यांनी ते मटकं उचलून बाहेर आणायचं आणि त्याच्यातलं सगळं जे काही आपलं टेस्टी पोपटी आहे ते मस्तपैकी बाहेर काढायचं आहे आणि मग ताव मारायचं आहे त्याच्यावर. शिजली बाबा. शिजली. गॅप झाला. थांब. पेपरच्या मध्ये गॅप नको करू. जवळ ठेव, जास्त जवळ ठेव. मी खाली चिकन. काय झालं? चष्मा लावले. चिकन आहे की काय? स्वीट पोटॅटो हे उचल तिकडे कर. मला अंडा पण फुटले. कसलं भारी सुचलं. अंडा फुटणार. हा स्वीट पोटॅटो आतमध्ये जळलाय पण ठीक आहे. काय काढलंस तू? स्वीट पोटॅटो मला भरव ना. अरे हो थांब, गरम नाही. अरे का बघूया. हा शिजले. एक नंबर. अंडा उचल. हे चिकन पण उचल. नाही मला बघायचं. हा टाका खाली. गरम लागते भाऊ, उचलायला नाही जमत. दुसरा कोणी उचला ना. तू उचल जा. तिथे जागा करा ना. ही प्लेट राणी येतोय तो बघ जा. ही प्लेट. साहिल उधर मत डाल. साहिल उधर मत डाल. साहिल मुझे वो अंदर का येलो चाहिए. प्रॉपर शिजलं. प्रॉपर परफेक्ट शिजलं. त्याला खायला ब्लॅक पोटॅटो. आणि घरी जायची तयारी सुरू झाली. राणे किती वाजता निघायचं आहे? त्यामुळे बॅग पॅकिंग करतोय मी. रायडर लोकांची बॅग आहे भाई. हा आमचा एक गेम आहे जो आम्ही आमच्या प्रत्येक ट्रिपमध्ये खेळतो, जो म्हणजे की
कुस्ती म्हणतो आम्ही याला, आमची डी रायडर्सवाल्यांची कुस्ती. पण लाईट बंद करायची, सगळ्यांच्या हातात चादरी असते किंवा कपडे जे काही आजूबाजूला मिळेल पण सॉफ्ट गोष्टी, आणि लाईट बंद केल्यावर मारामारी सुरू. आणि लाईट ऑन केल्यावर माहिती नसतं कोणाला कोणाचं काय कुठे पडलंय. आमच्या डी रायडर्सच्या कुस्तीचे साईड इफेक्ट. आमची ट्रिप संपली आहे, आम्ही आता चाललोय रिटर्न मुंबईला. आम्ही आलेलो थंडी समजून, पण असं थंडी नव्हती, गरमी होती. पण असं वाटतंय मे महिन्याच्या सुट्टीत आलोय. सुट्टी पण संपली. सगळे आम्ही इथे वडापाव खायला थांबलोय परत. तिकडेच जिथे आम्ही जो आधीच्या व्लॉगमध्ये जिथे आम्ही वडापाव खात होतो तिथे. वडापाव पण तोच आहे, कपडे पण ते. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.